बघा आमच्या गावाचा किती छान निसर्ग आहे, मस्त निसर्ग आहे. या बघायला तुम्ही सगळ्यांनी, आवडेल तुम्हाला. तर तुमचं सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणपतीचा दिवस दुसरा, म्हणजे की ऋषीपंचमी. तर आज तुम्हाला माहीत असेल की गेल्या वर्षी ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहितीच असेल की आमच्याकडे ऋषीपंचमीचा मांड असतो. तर सगळे ऋषी जेवण पण आमच्याकडेच असतं. सगळे ऋषी बाहेरून जे तळ्यावरून आंघोळ करून येतात त्यांच्या आमच्या घरात पाय धुतले जातात. त्याच्यानंतर मग ते आमच्याच घरात ऋषीचा मांड मांडतात, पूजा करतात, आरती करतात. त्यानंतर महाप्रसाद असतो. तर ते सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चला.
तांदूळ आहेत वऱ्याचं, वरीचा भात. आज ऋषी पंचमी असल्यामुळे खीर केली आहे बाप्पाला. आज आमच्याकडे ना अळवाचा आणि वरीच्या तांदळाचा भात देतात आणि मिक्स भाज्या असतात सगळ्या, म्हणून आम्ही उंदीर मामाला खीर केली आहे. हा वरीचा तांदूळ, हे बघा, हे आम्ही वरीच्या तांदळाचा भात करतोय. हा बघा हे बघ, ऋषीसाठी आळू. आज आमच्याकडे ऋषी आहे ना, ते सगळ्या ऋषीच्या बायका आमच्याकडे जेवायला येणार आहे, म्हणून आम्ही आळू बनवला. आळूचं फतफत आणि ते हा, आणि ते आणि हे जरा दाखवू दे ग समजा तुला. आणि जरा भाजी ना अशी दुरायला खूप चालेल. आणि हे आम्ही मिक्स भाजी केली आहे. ही बघ, ही मिक्स भाजी आहे. छत्री अडकली काट्यात. पाऊस पडता, भिजू नको. धरा. जवळ टाक तुझ्या, बस जरा पुढे या गं. हम्म. जवळ टाक गं. हम्म.